गणपती बाप्पा मोरया. अरे गावात लवकर पोचायचा म्हणजे हरताळाचा जो मांड आकाशातले तारे पळसपे नंतर थोडं बरं रोड मंडळी आहे बघा. कळंबोली जंक्शन लोक बघा खालना बघा कसा जाम खाली रोडला आता घुसला हो. या बघा मंडळी हे बोर्ड लावलेली वाकण मार्गे जायचं असा तर राईटने रोड चांगलो हा. मंडळी नदी बघा मग म्हणजे ह्या पण बघा ज्यांची सीएनजी गाडी असत ना तर मंडळी आतापर्यंत प्रवास तुमका सांगतोय मी. ह्यो पर्टिक्युलर व्हिडिओ मी तुमका ट्रॅफिक संदर्भात म्हणून टाकतोय आणि सध्या तरी कंडिशन अशी आहे मानगावला. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती. मोरया. मंडळी गावाक निघालो गणपती. परी येता माझ्याबरोबर. मी आणि परी चाललो सध्या पुढे. आता वाजले 9:15 उशीर झाला. रात्री जरा दुसरा काल काम होता त्या कामात वाजले 11. त्याच्यानंतर जागरण करून तयारी करून सकाळी काय जमला नाही 6 वाजता निघा. तर आता निघालो आम्ही. निघेपर्यंत हे बघा 9:15 होय तिले. गणपती बाप्पा मोरया. चला यावा कोकण आपलोच असा. तर आम्ही आता सुरुवात करतो प्रवासाक. जमात तसा तुमका दाखवतो. बंदरला जाम झाला. इकडे गायमुख चौपाटी बघा कशी अजून डेव्हलप होत चालली आहे. पुढे पुढे अजून होतली आहे. मंडळी हे बघा सर्व्हिस रोडला टाकलंय. इथे लॉरी बघा कसले लागले होते. तुम्ही आता निघायला सकडनं कोण निघणार असात तर अजून बघा आता 10 वाजून गेले. तर कोण अकडनं निघणार असात ना तर मी पण मुंबईवरनं जाणार होते पण म्हटलं चला वेळ निघून गेल्या लॉऱ्यांची तर जाऊया. पण लॉरी बघा उभे होत. पाऊस पण येता मोठो. सर्व्हिस रोडला पण बघा जामच झाला. आता लाईन लागली होती. मुंबईवरनं निघालाच तर बरा होत कारण हकडनं घोडबंदर थोडं फ्री वाटतं पण नंतर पुढे जाम करतो ते बघा. पाऊस पण आहे वाटतं आज भरपूर सकाळपासून पडता. हे बघा गावाक चालले. हे बघा मंडळी अजून ठाण्याका जावा. मी ठाणा म्हणजे अजून ठाणा इलाच नाही. आत्ता होता ओवळा येतला पुढे भाईंदरपाडो आत्ता गेलो आणि अजून ओवळा येऊचा. हे आता गावाले बघा निघालेले दिसतं. देखी एक मगाशी एक दिसली होती तर लेपला मारी आणि परीने एक झोप काढल्यान आता उठला पुन्हा. हे बघा वाजले किती बघा म्हणजे 9:15 निघालो. 11:45 हयच झाले. किलोमीटर झाला 14.7 म्हणजे 15 पण झाला नाही आणि जवळजवळ 1.5 तास होय दिलो म्हणजे 10 मिनिटं रवली 1.5 तास हो. विचार करा. बायलेक आधीच सांगितलंय मी म्हटलं काय रोजचा प्रवास नाही हा 8, 10, 12 तासाचो. आज म्हटलं 15 कमीत कमी 15 तास तरी लागतले म्हटलं. ते का स्वामींची सावली बघा श्री स्वामी समर्थ अथर्व आज्ञा होय. ती पण गावाकच चढली. आपल्या पाठी पण आहे ना श्री स्वामी समर्थ. स्वामी सगळ्यांच्या पाठीशी उभे आहेत. त्यांचं म्हणणंच आहे ना ते भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी उभा आहे. बघा आता जरा ओवळाक जरा पातळ झाल्यावर का वाटता. इकडे मेट्रोचं काम पण जोरात चालू आहे ना. हवालदार होते तिकडे. चला बघते आता पुढे ट्रॅफिक जसा भेटत ना तसं मी आज ट्रॅफिक वरच दाखवतो व्हिडिओ आहे तर तुम्ही बघत राहा. आणि मीरा भाईंदरचे कोण असशाल ना मंडळी तर खरोखरच तकडनं जावा. दहीसर चेक नाक्या साईडने आपल्या म्हणजे मुंबई साईडने जावा. हे बघा आता मी सर्व्हिस रोडला टाकलंय. सर्व्हिस रोडला टाकल्यामुळे पुढे पुढे चाललंय तरी नाही तर होतं बघा. बाईकला थांबलो. एक तर डबल सीट आहे. डबल म्हणजे ट्रिपल सीट. हे बघा जामच आहे त्या साईडला. मेन रोड जो आहे ना फुल जाम. काय खरा नाही या बघा. 2 तास होय तिले आता. हे बघा 9:13 झाले होते ना. 15 मिनिटं बाकी 2 तास होक.
आणि अजून हकडेच. म्हणून सकाळी निघत होता माका 5 वाजता 4. मी का रात्रभर जागत होते. झोपलं 1 मिनिट झोपले नाही. आता परी माका म्हणत होता की पप्पा तुका झोप येत नाही कशी. आता बघूया पुढे काय तर. चला 2 तास पूर्ण. आणि आम्ही हकडे अजून ठाणा पण नाही. घोडबंद रोडच. पप्पा आपण रात्री म्हणून माका नाही आवडत या दिवसाचा निघा ऑल टाइमला. रात्रीचं कधी पण निघेन मी. 12, 1, 1:30, 2, 3 कधी 6च्या आत निघा का जाऊया. घालतो तिकडे गाडी आणि आता इकडे करतो. उजव्या साईडला गाड्या जाणार कोण. हे बघा उजव्या साईडला एक तर सर्व्हिस रोड हा आणि दोन्ही साईडने गाडी घातला. समोरचा येतो लो कसो माका म्हणता थांब म्हणून. तर मी काय म्हणत होतोय म्हणून मी रात्रीचं कधीही निघतोय आणि सकाळी 6च्या आत ठीक आहे. जागरण केलंय पण तयारी झाली नव्हती तशी. परी पण झोपला होता म्हणून म्हटलं आरामात निघूया. तर आरामात बघा आता. आराम आता ह्यो भारी पडतो लो. 2 तास हयच झाले. आता मी हायनाच प्रवास हायना गाडी जेव्हा निघत ना आता हायनाच मी प्रवास पकडतोय. आताशी हे बघा किती 17.6 किलोमीटर झाले. पेट्रोल फुल नाही हा कारण मी सीएनजी वरच चाललोय. सीएनजी हा. पप्पा आता कुठे आलो. आता कुठे आलो. चालू केला अजून ठाण्यातच जाऊ अजून. कधी पोहोचला आपण गावात. गावात आता रात्र अधिक होतली. मिड नाईट पण क्रॉस होत. सकाळ पण होऊ शकता कधी की माहिती आहे. कधी सकाळ दिवस संपून रात्र संपून सकाळ होऊ शकता. आता पातलीपाडा येईल. पातलीपाडा अजून पातलीपाडा देता. बस वालो मागे प्या करता. खाल्लाच आहे. फ्लायओव्हर चढून काय फायदा नाही. फ्लायओव्हरला गर्दी बघ चालती. बघूया चालती पण खूप थोडी गर्दी आहे ना. इथं फ्लायओव्हर दाखवतो बघ पातलीपाडा. खाल्लाच घे आता. हे बायन सांगल्या ना बायचं ऐकलंय जरा आज. काय बोलली बब्बी. मम्मी बोलली आता काय अरे निघा ना तुम्ही. कधी निघा म्हटल्यावरती प्रॉब्लेम झालो. मंडळी हे बघा आता 1 मिनिट राहिला. 12 झाले आणि जस्ट आता आम्ही कापूरबावडी जंक्शनला येलो. हे बघा आता ब्रिज चढलोय. मी म्हणत असते ना पहिल्यांदा या बघा आता या पहिल्यांदा एवढं मी 3 तास ठाणे घेऊ कधी म्हणजे आतापर्यंत याच्यामध्ये माझा 3 तास कधी लागले नव्हते. किती ट्रॅफिक खायच्या सणाक निघा नाही तर नॉर्मल असे कामधंद्यासाठी पण कधीच नाही एवढं. पाऊस बघा मस्त पडता. परी तिकडे दाखवतो बघ. आता या वाकडा तिकडे ब्रिज घेतलंय. नाशिक रोडला जाणार साकेत वरून तिकडे कळव्या नाक्या बाहेर पडणार नवीन ब्रिज वर. बरोबर हे बघ आता 12 झाले. परी दाखव इकडे. हे बघ 12, 13. हे बघा 12, 13 झाले. आता 13 तुमची अॅनिव्हर्सरी येते. 13ला अॅनिव्हर्सरी असतं आमची. आम्ही व्हिडिओ टाकलं परी म्हणता. आणि 12ला दीदीचा बर्थडे. 12 ऑक्टोबर पुढच्या महिन्यात. परीक्षा पण चालू आहे ना मग ऑक्टोबर. सप्टेंबर ऑक्टोबर आता नोव्हेंबरला भाऊबीज. बरोबर बोललीस. पाऊस बघा मंडळी. एवढं
बघ आता आपणा वाकडा उलटा नाही जाऊचा तिकडे मुलुंड साईडला. आपण आता डाव्या साईडने नाशिक रोडला उतरणार. आता मी 12:15ला निघाले असाच धरणार मनात आणि बघूया आता रात्री 12 वाजेपर्यंत तरी पोचा होया माहित नाही. हे म्हणते आपलं किती वाजतील ते बघूया. चला झेंडा दाखवतो बघ भारत देशाचा. हमें गर्व है, हम हिंदू है, हम भारतीय है. हैप्पी इंडिपेंडेंस डे. पार्टी बताते हेंका ऍडव्हर्टाईज देतो देव का हेंका ऍडव्हर्टाईज देव बोर्ड दाखवलं. हेंका ऍडव्हर्टाईज देण्यापेक्षा आमका द्यायची ना ऍडव्हर्टाईज. काय माका ह्याच कळत नाही हेंका कशा ऍडव्हर्टाईज देतात. आपलं आपणच म्हणजे पब्लिकच क्राऊडच हेंका मोठा करतात आणि हे फलकावर आपले उभे राहून फोटो काढून देतात आणि करोड घेतात. आमका आमच्यासारख्याक द्यायची ऍडव्हर्टाईज. रुस्तमजी बघा रुस्तमजी कॉम्प्लेक्स बघा बरी दाखवतो ना व्यवस्थित दिसता ना. सबनच दिसत नाही पावसामध्ये. पावसात मग करता कसं माहितीये आता मी गॉगल लावले त्यामुळे माका अजून दिसत नाही. आपणाक सरळ जायचं येतो. नाशिक रोड पण जामच असता पण बघूया आता मध्ये अकडे जरा वाढवल्याने खड्ड होतो खालती जाणार. खड्डे सांभाळू होय बाबा. ते मुंबई गोवा रोडचे मागा खड्डेच दिसतात आतापासूनच दिसायला लागले. चांगलं दिवसभर आराम करून संध्याकाळी किंवा आता सकाळीच निघालं असतंय आणि निघणार होते असं म्हणणार नाही. लवकर पोचायचा पण हरताळका अगदी नवीन रोड वाढवल्याने बघ अजून करतात पुढे कंटिन्यू अजून ते करत ते मग ते काम चालू आहे. नवीन रोड आहे. नवीन ना ब्रॉड केलेली थोडं वाढवले. कमी होतं ना तेवढा ट्रॅफिक जाम व्हायचं. नाशिकला जाताना हा नाशिक रोड आहे मुंबई नाशिक. हे बघ श्री स्वामी समर्थ. अरे गावात लवकर पोचायचा म्हणजे हरताळचा जो मांडा ना उद्या म्हणून कसा तरी म्हणजे म्हणून लवकर निघायचा म्हणजे म्हणून लवकर निघायला पोचायचं होता आज आरामात. आता उशीरच झालो. आता उद्या सकाळी तरी आपण पोचू असं मी अपेक्षा करतोय रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत. कारण उद्या हरताळच्या मांडावर जाऊचा मागा समजला. मंडळींका दाखवू आहे ना. आता कळव्या गेला कळवो नाको क्रॉस केला आता सबवेकडे गेलो. सबवेकडे म्हणजे 13ला तुमका दाखवलंय ना थंय 13 ते आता बघा 25 झाले. 13 दून 26 12 मिनिटांमध्ये अकडे गेला बघा. रोड फ्री असतात ना तर गाडीवर कशी हलतात माणूस कसा पटापट जाता. मग ती ट्रेन मेल जाता बघ परी मग ती मेल काय दाखवतो तू ढग दाखवतोस काय सरळ दाखव नाही तर मंडळींका काय दिसतला ढग दिसतले आकाशातले तारे बघ रेल्वे ती बघ लोकल जाता सेंट्रल लाईन कळलं तुका. हा डोंबिवली साईडला आणि तिकडे नंतर पुढे आता टनल नाही तो टनलच पण तो सबवे म्हणू शकता. सबवे म्हणतात सबवे. टनल वेगळं असतं डोंगरातून खोदलेलं टनल बघतो आणि ह्या वरना रेल्वे लाईन गेली कधी कधी रोड पण असतात तर खालून सबवे. ट्रेन मध्ये पण गर्दी असेल ना. खायच्या ट्रेन मध्ये कोणत्या पण लोक ट्रेन मध्ये गर्दीच असतात. चल आता आपण हे बघ पोलीस चौक केली कळव्याची कळवा अंतर्गत. आता आकडे पण असताना
पूर्वे नवी मुंबई सगळं असताना बघूया आता पूर्वेपर्यंत सुटका नसतली की बघूया आता खालापूर मार्गेत जायचं ठरवतोय मी खालापूर पाली हा बरे कारण काय माहितीये मधलो रोड खराब असतो एकदम पळसपर्यंत थोडं बरं हा रोड असं एकदम वाईट नाही पण मधल्या पॅच मध्ये एवढे खड्डे आहेत ना आता पालीक बाहेर पडायचं बघूया पालीन बाहेर पडा निजामपूर मार्गे बघूया आता मंडळी परी बघा जग बसला रिसेसचो टाइम जो 3 असता पण आता हे बघा 1:18 झाले म्हणजे निघान 4 तास पूर्ण झाले आणि आम्ही आता पोहोचलो खारघर सोडलो आता ह्यो कळंबोली जंक्शन येत थोड्या वेळात बायन दिलेला म्हणजे परीच्या मम्मीन हे बघा बटाट्याची भाजी केल्या सकाळी उकडल्या होते कुकर लावलेल्या आणि चपात्यो तर आता परी सुरुवात करता मी नंतर खाताले चला टोल नाका इलो मंडळी हा बघा कळंबोली जंक्शन लोक बघा कसे उभी होते आता मी सरळ वरनाच घेतोय एक्सप्रेसने आणि मग खालापूर वरनाकडनं जाणार बघा खालना बघा कसा जाम आता व्हायचा बघा कळंबोली वरना माका वाटतं ह्यांका 1 तास जातो राईड घेऊन वेळ वाचूच असा तर असे पर्याय काढूचे लागतात परीनाकडे जेवण घेतल्या ना एका हातात मी आता पकडलोय तर चला पाली रोड लागलो की बघूया किती जाम आता परीचे होतो हा यो बघा यो पण गावात चाललो पाऊस शिलो तो त्याचा बंदोबस्त बघा मस्तावर आमचा बोचक्या सगळा काय आता डिक्कीतच राहता आम्ही सगळेजण गेलो तरी पण डिक्की मोठी आहे तुमका माहितच आहे मे महिन्यात तुम्ही बघितला असाल चला टनल बघा टनल नाही मोठं कसलो एवढंच तो मागे झाला तुझा मोठा पोटा आता पुन्हा पुन्हा नाही काढायचा मस्त वाटतं ना लाइटिंग कशेडी बघतात असं व्हायचं माहित नाही असा करतील ट्रॅफिक किती माहित नाही तर कशेडी बघतात नच जाणार आज संपलो खाली रोडला आता घुसला हो हे बघा टोल नाका भरला आणि एक अर्धा 1 किलोमीटर मध्ये लेफ्ट ला आणि यू टर्न मारून पुन्हा लेफ्ट घातला बरी पकड धबधबे इले तर दाखवा मंडळींना शेमडी गाव गेलो शेमडी आणि उंबरखेड बघा तिकडे लेफ्टला बरी दाखव तिकडे लेफ्टला धबधबे बघा स्पीड असं लावून ठेवलेली 30-40 गाडी जाता 60च्या वरच 60-80 पण गेली मग एकदा मी बोललेलं आहे ट्रॅफिक हवालदारा कशेडी घाटात माका म्हटलेल्या स्पीड वरती म्हटलेल्या तर मी म्हटलं तुम्ही घ्या ही गाडी आणि माका एवढा स्पीडला त्या चालून दाखवा जो स्पीड दिल्याने अजून गाडी सोडलाच ना मंडळी तरी ऑटोमॅटिक जाता चालूची गरज नाही दाखव पप्पा दाखव 1 मिनिट काय ते गाडी सोडलाच ना मंडळी तरी ऑटोमॅटिक जातली आणि हे म्हणतात ह्या स्पीडला गाडी जाऊ पाहिजे मॅजिक पप्पा व्हॉट मॅजिक सोडल्यावर हात पण चालते गाडी वा तसं नाही हे सोडणं वेगळं आणि मी स्पीडचं म्हणतो जर गाडी स्पीड कमी ठेवायला बोलतात ना ते आता समज इथे 30 पाहिजे आता मी गाडी सोडली तरी गाडी आता 50-60 स्पीड आहे ना त्यांनी चालते अच्छा पळवायची गरज नाही ऑटोमॅटिक त्या स्पीडने चालते असं मला म्हणायचं आता हे बघा इथे 40 आहे
आता माझा आहे 70. पॉसिबल नाही ना हे. माणूस 40ने गोव्याला दुसऱ्या दिवशी पोहोचेल. म्हणजे दिल्लीवाला लवकर पोहोचणार आणि आपण लेट पोहोचणार 2 दिवसांनी. मंडळी परळी बाजारपेठ बघा. कोपोली पाली रोडवरचं, तालुका सुधागड, जिल्हा रायगड. रायगड जिल्ह्यामध्ये तालुका सुधागड. आता ही बाजारपेठ हा. आणि पाऊस येलो ना तेवढ्यात गाडी स्लो झाली. आता डेकोरेशनचा सामान बघा, मकर बिकर बघा मस्त ठेवलेलं आहे बघा. पप्पा ते वावटं आहे का? हा, डोंगर माउंटन. तो काय एकदा बघितलेलं मी. एकदा गणपती सीझनला येताना गाडी पोलिसांनी उजव्या साईडला वळवलेली होती मानगावला. तेव्हा कडनंच एकदा इथलं झाले का बरेच वर्ष आले. ते डोंगर त्या दिसलेले मस्तच ना. हा मस्त मस्त बघ. तकडं दाखव मस्त ते दाखव. हे बघ आता दाखव. बघा कसं बघ कोरीव काम केल्यासारखे. पाऊस भरलो आपण ना. आतापर्यंत चांगलं आहे रोड मंडळी. ट्रॅफिक पण नाही. गाडी का नॉर्मल स्पीडनेच घेतोय. 80-90 पण नाही, 70-80. रिक्षा बंद करूया. वाघ येत ना. बघा खतरनाक मस्त ना बरी. ट्रेकिंगला जात असतील लोक. लेफ्ट बघूया लेफ्ट. या बघा मंडळी हे बोर्ड लावल्याने. वाकण मार्गे जायचं असात तर राईटने रोड चांगलो हा. कोलाड लागताला तुमका. मग रोहा वगैरे रोहावाले जाऊ शकतात. मग मानगाव लागताला लगेच कोलाड नंतर चिपळूण आणि रत्नागिरी. हकडे पाली मार्गे पल्लाव संबंधी विळे निजामपूर लागताला. निजामपूर मानगाव. निजामपूर वरून पुन्हा लेफ्ट घेतलास तर मग मानगाव नाही लागताला. असं काहीतरी हात हा. परी शूटिंग करता परी बरोबर होता ना. म्हणजे आम्ही आता वाकण वालो नाही घेतला, अकडे घेतला. निजामपूर वालो लेफ्ट घेतला. आणि आता हाय तुमका गावात न जाता म्हणून छोटो रोड वाटत असतात. पण बघा काय गाडी वगैरे जास्त नाहीत. रोड चांगलं मोठं होता. जोरातच येईल पाऊस. परी काय दाखवतो नक्की दिसता काय? थोडा थोडा नाही. या बघा मंडळी श्री बल्लाळेश्वर देवस्थान पाली तर्फे गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. पाली गणपती ना तो ह्यो. तर आता आम्ही चाललो निजामपूरच्या दिशेने. पर्यंत चांगला रोड आणि अकडे जरा आता आतमधलं रोड म्हणून थोडं छोट. अकडनं आता बघा मोठं होतो आता हळूहळू मोठं होत जाईल. फक्त कशा आता हा गर्दी नाही म्हणून आम्ही लवकर निघालो. दुपारची वेळ आता 2:50 झाले. काय होता माउंटन. हा ते आता दिसतले तुका भरपूरच. आता बघ मस्त रोड बघ कसं असतं. आता आपले जुन्या रोडची आठवण येत आता मुंबई गोव्याची. जर पकडत नाही तर मग मंडळींका पुढचं दाखवूया. पुढे निजामपूर येऊ दे. चल माका चपात्या पण खाऊचे होत. तरी बघ पहिलं आपलं मुंबई गोवा अशी वळणं होती. असे पट्टे असतात ना त्याच्या बाहेर गाडी ओव्हरटेक करायचो नाही. दाखव पट्टे दाखव. झोपान करू नको.
हे नियम बऱ्याच जणांना माहित नाही. ते पट्टे आहेत ना फुल म्हणजे कंटिन्यू पट्टो जो मारलेला ना, पट्टे म्हणजे काय, सॉरी माझं चुकलं असं, कंटिन्यू पट्टो जो मारलेला ना, दाखव का परी, हे बघ व्हाईट हे कंटिन्यू पट्टो दिसता. परी काय दाखवता माहित नाही. हे बघ हे पुन्हा हे कंटिन्यू पट्टो दिसता ना व्हाईट, ते ओव्हरटेक करायचा नाही, परी हलता. हे पुन्हा येलो हे बघ, आणि तुटलेलो आहे ना, तुटलेलो आता हाय बघ, हाय ओव्हरटेक नाही करायचं, हाय करू शकतास तू या एरिया पुन्हा असतो आता कंटिन्यू. तो बघ आहे ना, ही गाडी ओव्हरटेक करायची नाही. ह्या बऱ्याच जणांना माहित नाही मंडळी, तर लक्षात घ्या. कंटिन्यू पट्टो जो मारलेला असताना हे गाडी ओव्हरटेक करायची नाही. आता वेळ येत ना, वेळेवरनं सरळच जाणार. मी जरा एकाक विचारलंय, जरा चौकशी केलंय, एक ते फ्रूटवाले होते, तर ते बोलले की साहेब ते वरना महाडला जो रोड जाता ना, तो रोड एवढा चांगलं नाही, म्हणजे असं आपलं गावातलं असताना तसं, आणि जरा खडतरा आणि वेळ लागतो. तो पण हकडनं माणगावला बाहेर पडून आपण महाडला पोहोचू असं विषय. तर आता ही वळणं बघा, तर आता आम्ही माणगावलाच बाहेर पडणार. हाय काय ट्रॅफिक नाहीच, तर असंच तुम्ही व्हिडिओ बघत राहा ट्रॅफिक रिलेटेड. तर ट्रॅफिक हे बघा, ह्यो हवालदारांचा ट्रॅफिक बघा, गुरा ढोरा. तर ट्रॅफिक नाही एवढा, ह्यो रोड मस्त. आता गाडी मी थांबवलं नाही तशी, एकदम एक दोन वेळा स्लो केलंय. एकदा टोल नाका क्रॉस केलंय ना, तेव्हा स्लो केलंय जरा जाग्यावर. बाईला एक फोन केला आणि एक कोणातरी फोन येत होतो, तेव्हा पण पाली रोड चालू झालो ना, तेव्हा पण एकदा गाडी थांबवलेली अशी, पण उतारलंय नाही मी. तर आता 3:11 झाले, 5 तास होतील, 6 तास झाले, 6 तास. 6 तास गाडी जरा आता आराम देऊ गयो. 6 तासात आपण चिपळूण खेड तर गाठत आहोत, कधी बऱ्यापैकी खेड गाठत आहोत, कधी कधी आम्ही चिपळूणला पण पोचतो. पण आता ते सकाळचे 3 तास सोडूनच देवा, 3 तास माझे म्हणजे 2 तास फुकटच गेले. ठाणे किंवा काम काही 1 तास अर्धा तासच लागता, 2.5 तास फुकट गेले तसे. किंवा महाड पोलादपूर पर्यंत रोड बरोबर आहे 4 तासाचं, 4 ते 4.5 तास जास्त, म्हणजे खाली खेडला 5 तासात गेला आणि चिपळूणला 5.5-6 तास. ठीक आहे, चला टायमिंग मध्येच आहोत तसे आम्ही. तो पहिलो वेस्ट टाइम जो गेलो तो सोडलास, मायनस केलास, तर आम्ही टायमिंग मध्ये जाऊ. चला आता माणगावला बाहेर पडल्यावर बघूया. इकडे भोर घाट आहे वाटतं बहुतेक माझ्या मते. तर पुण्यात पण आहे ना जातात ना. ती नदी बघा मंडळी, तकडे पण बघण्यासारखं होता. या साईडला पर्यंत तकडे दाखवल्या. आता अकडनं पुणे पण ना, म्हणजे तकडनं आम्ही जेव्हा महाडकडनं जो पुण्या भोर घाटातून रोड जाता ना, होय तो लागतो आता. तो माकडता धुक्याचा दिसत होता ना, तर भोर घाटातलाच होता. परीक जरा घेऊन भेटला नाही, मस्त होता, उंच उंच. वैता बघ परी, पुन्हा यायला वैता बघ, आहे ना, दिसता का बघ, चिंता परी भाऊ आहे ना, दिसता बाधा आईच्या गॅप मधला लेपला करून ठेव. हा वैतो भोर घाट असणार तो बघ, वरती तिकडे डोंगरा ना मागे. पुणे जिल्हा लागतं, पुणे ते मावळ वगैरे मग तकडनं पुढे, नंतर लवासा माझ्या मध्ये. म्हणजे मी लवासात गेलोय, बहुतेक वैत्या रूटने पण जाऊ शकतो आपण. वैता दाखव, वैता बरे दाखव, वैता बघ मस्त रोड.
परी दिसत परीवर भरोसा ठेवलाय आज हे. काय दिसता माहित नाही. ते बघूया दिसता काय दाखव. वाटून एसटी कोकणातलीच येतात. ती बघ गणपतीचा लावल्या ना. थांब येऊ दे पुढे. पुढे गाडी पण चालूच आहे ना. होय ते धबधबे बघा मस्त. ते काका काय दादा बोला होय तो. 3 वेळा पुढे गेलो. 3 वेळा मागे पुढे. मी गाडी थांबवतोय ना. मध्ये मध्ये दिसता काय तर परीक बोलतोय जरा घे. परीक म्हणतोय कॅमेरा लगेच चालू कर. आता परीन काय घेतल्या ना माहित नाही. त्याच्यामध्ये होते स्कूटीवाला दादा होतो ना. 2-3 पुढे मागे झालो. एकदा थांबलो होतो. त्याच्या वाटलं मी काहीतरी विचार का. मानगाव महाड पोलादपूर. दर पडी जरा पकड धर. एसटी जातली नाही तर पुढे. एसटी दाखव. एसटी दाखव. ती एसटी हळूहळू येता भरलेल्या. ती भरूक जाता. पारगीर लावले ना भरूक जात वाटत. कडनं एसटी जातात ना. मानगावला जात असतो. मानगाववरून मग खाली जात असते. चला आता या काय निजामपूर वरून सरळ सरळ जाऊ का. हवालदार बाबा बसले ते. हा ओके ओके. बेल्ट लावलाय. मानगाव 23 आणि महाड 53 हे बघा. आणि हकडनं गेला सरळ गेलास ना की पुण्यात जाताला होय का. म्हणून म्हटलंय तो पोर गाठत असतो. मस्त दिसत होय तो बघा. तरी दाखव. आता काय दिसतो नाही. त्या साईडने गेला असता ना तर पुण्यात जाणार. मंडळी नदी बघा मस्त वाहता. केवढा पाणी बघा. माका वाटतं ही सावित्री जाऊन भेटत असतली. तीच असणारी. खाली जाऊन पुन्हा मोठी होत असतात. मस्त रोडा. मंडळी ह्या निजामपुरा. निजामपूरला पोचलो. मोठा मार्केट हा. मागे चालू झाला मार्केट फूड पर्यंत. आता मानगावला थांबणार मी. तुमका भेटते. मंडळी मानगाव आहे ना आता 10 किलोमीटर हा. म्हणजे ऑलमोस्ट पोचलो आम्ही. तर त्याच्या अगोदर बघा सीएनजी महानगर गॅसचो सीएनजी पेट्रोल पंप भेटलो आमका. महानगर गॅसचो हे बघा सीएनजी पेट्रोल पंप. हे बघा आता मी लाईन लावलंय. 2 लाईन. त्याच्यामध्ये प्रत्येक लाईन मध्ये आता 4-5 गाडी होत्यो. तर आता हे बघा आता 4 गाडी राहिल्यात माझ्या पुढे. म्हणजे ह्या पण बघा ज्यांची सीएनजी गाडी असत ना तर त्यांनी मानगावच्या अगोदर म्हणजे निजामपूर सोडल्यानंतर ना मानगावकडनं 10 किलोमीटर आता बाहेर. तर त्याच्या अगोदर यो लेफ्ट साइडला श्री दत्त कृपा सीएनजी स्टेशन. तर बघा तुमची सीएनजी गाडी असत तर तुम्ही सीएनजी भरून पुढे जाऊ शकता. आता ते माकडता ऑनलाईन नाही आहे तो. स्टॉकच्या हिशोबाने चालतात ते. पण आता एवढं गाडी होतले बोलले ते. माझ्या मागे आता एक उभो होतो पण ते का अर्जंट होता वाटता तो गेलो. तर आता काय असं मेसेज नाही संपलो वगैरे संपता म्हणून. तर मंडळी आतापर्यंत प्रवास तुमका सांगतोय मी. आम्ही भाईंदरवरनं निघालो ना 9:15 वाजता. तुमका दाखवलेलं आहे मी. 9:13 निघालो आम्ही. तर 9:13 पासून तुमका मी या व्हिडिओत म्हटलंय ते 3 तास जवळजवळ आमच्या ठाणे येईपर्यंत 3 तास गेले. त्याच्यानंतर गाडी जरा रोड माका तुर्बेपर्यंत माका अजून भीती होती जाम असत. पण तुर्बेपर्यंत गाडी चांगली येली. त्याच्यानंतर मी ठरवलेलं आहे पाली मार्गे म्हणजे वाकण नाही पण पाली निजामपूर मार्गे आपण जाऊया म्हणून खालापूर टोल नाक्याकडून गाडी घेतलंय. तर तुमका तो खर्च सांगतोय. खालापूर टोल नाक्याचा 240 रुपये. जर तुमच्याकडे फास्टॅग किंवा म्हणजे कंपल्सरी आता सध्या फास्टॅग सध्या तरी फास्टॅग असतात तर तुमका तो 240 पडतलो.
आणि माझ्याकडे फास्टॅग नाही आहे, म्हणजे मी सहसा पुण्या साईडने हल्ली म्हणजे ह्या वर्षभरात म्हणजे क्वचित गेलोय पुण्या साईडने. तर आणि गेले तर काय शेवटी आम्ही टोल भरताव, पर्याय नाही, म्हणजे रेग्युलर असं जात नाही ना म्हणून म्हटलंय. आणि मुंबई गोवाने बऱ्यापैकी मी मुंबई गोवानेच जाते गाडी नेलंय, तर खड्डे वगैरे ते मॅनेज करतो आम्ही, आता काय करणार. पण आज म्हटलं जरा बघूया या साईडने जाऊया म्हणून, परी पण होता बरोबर. ह्यावेळी म्हटलं जरा माका जरा खड्ड्यांची काळजी होती जास्त, परी पण म्हटलं हा एकटाच हा परी, आता सगळे एकत्र असले तर कसा टाइम पटकन निघान जाता. तर आता परी एकटाच, परीचा टाइमपास होत नव्हतो, म्हणजे परी जास्त कधी कधी कंटाळता. तर मी म्हटलं बघूया आता जास्त खड्ड्यातून पण गाडी नेऊन फायदो नाही, तर म्हणून म्हटलं चला पाली मार्गे जाऊया. टेन्शनच होता जरा खड्ड्यांचं, जरा आज मनात जास्त इल्ला खड्डे बिड्डे असतील म्हणून. आणि फॅमिली नाही आहे, फॅमिली असली तर कसं टाइम जरा पटकन निघून जाता, सगळेजण असतात तेव्हा, खड्डे असले तरी चालतात मग. परंतु आज परी होता तर परी म्हटलं जरा आराम पण करू दे, आणि म्हटलं चला आज ठरवलेलं हकडनं जाऊया. नंतर मग खालापूर टोल नाका क्रॉस केल्यानंतर ना लगेच लेप घेऊचा तुमका. लेप घेतल्यानंतर यू टर्न मारून पुन्हा पाली रोडला लागायचा. नंतर पाली सिटीच्या अगोदर जरा एक बोर्ड हा वाकण मार्गे आणि पाली मार्गे, तर आम्ही पाली मार्गे गेलो. आता काय एवढी गर्दी नव्हती पाली सिटीमध्ये पण, म्हणजे ती एक्झॅक्टली सिटीज आहे. बल्लाळेश्वर तुमका आता मंदिर माने दाखवलंय मी, तर थैना गेलो आम्ही. आणि वाकण मार्गे तर माका जावचाच नव्हता, तर महाड मार्गे एक छोटो रोड बाहेर पडता, अजून एक गंगपूरच्या लेफ्टने अजून एक जाऊन छोटो रोड पडता, पण म्हटलं तो नको, तर म्हटलं सरळ मानगावलाच जाऊया. तर तुमका म्हटलंय ते एक फ्रूटवाले भेटले होते दादा, तर ते बोलले साहेब तुम्ही मानगाववरूनच जावा. गाडी मागे घेता, ह्या साईडला खाली झाली ना, त्या साईडला जरा खाली झाली बघा, त्या साईडला रिकामी झाली जागा. गाडी आहे, गाडी सावकाश घ्या. तर ह्यो व्हिडिओ पर्टिक्युलर मी तुमका म्हटलं होतं ट्रॅफिक किंवा रोड कंडिशन साठी तुमका दाखवचा, जे उद्या निघतले खास करून. मंडळी आता मानगावला थांबलेला, मी चहा वगैरे घेतलाय, चपाती पण खाल्लंय. ऍक्च्युली चहा पहिली पियालंय, कारण परीक जरा चांगले गाववाल्यांचे पकोडे दिसले, पकोडे हवे झाले, तर पकोडे खात आहे बघा. तर चांगले आहेत एकदम, म्हणजे मुंबईचे आम्ही त्यांना देतच नाही. तर हे गाववाले होते, बरेच लाईनीत होते, 2-3 पोलीस लोक आपले उभे आहेत, आणि मी त्यांना कंडिशन पण विचारलं. ह्यो पर्टिक्युलर व्हिडिओ मी तुमका ट्रॅफिक संदर्भात म्हणून टाकलंय, तर तुमका ट्रॅफिक बद्दल शेवटची माहिती देतोय. किंवा निघाल्यापासून मी तुमका सांगितलंय 9:15ला निघून आमचे 3 तास असे फुकटच गेले. त्याच्यानंतर आम्ही बरा कव्हर केला असं समजा. आता किलोमीटर वाईज जर म्हटलास तर भाईंदर आमच्या साईडने, भाईंदर आणि बोरिवली तसा सेमच अंतर होता, तर बघितलास तर 158 ते 160 जेमतेम असा किलोमीटर हा मानगाव पर्यंत. आता हकडनं पाली मार्गे मी इलय ना, पाली म्हणजे निजामपूर मार्गे इलय, जो तुमका सांगितलं आता, तर तो 174 किलोमीटर म्हणजे 175 पकडा. तर जेमतेम माका वाटता एक 14-15 किलोमीटर जास्त. परंतु तुमका ट्रॅफिक खड्डे, पहिली गोष्ट खड्डे, त्याच्यानंतर ट्रॅफिक कसा खड्ड्यांमुळे पण होता, कधी गाडी बंद पडली, काय ऍक्सिडेंट वगैरे झाला तर ट्रॅफिक होता, पुन्हा जास्त पाऊस लागलो तर मग गाडीवर स्लो चालतं. तर त्याच्यामुळे होय तो रोड जर तुमका अवॉइड करूचो असाल, किंवा म्हणजे दुसरा पर्याय तुमका आता जर म्हटलंय, तर आता मी म्हणत नाही की मी सजेस्ट करतोय वगैरे, तर बघा. तर ह्यो रोड चांगलो हा, म्हणजे खालापूरवरून तुमका टोल मी मगाशी म्हटलंय 240 रुपये जर फास्टॅग असतात तुमचं, तर 240 रुपयेच पडतो. माका तो डबल पडलो, तो वेगळा विषय. परंतु त्याच्यानंतर आम्ही मग थैना जो पाली रोड पकडून इलाव, तो जवळजवळ माका वाटतं विळे काहीतरी असं एक गाव हा, थैना तो राईट हा, म्हणजे पुण्या साईडला एक रोड जाता, जो भोर घाट बहुतेक तो महाडच्या इथून जो रोड जाता ना पुण्यात, तो रोड लागता. म्हणजे माउंटन परी म्हणत होता ना, तर तो डोंगर एकदम मोठं उंच ते धबधबे दिसत होते. तर तकडनं तो लेफ्टला रोड जाता, आणि आपण राईट घेतला की मग निजामपूर किंवा मग मानगाव साईडला तो रोड येता. आणि सध्या तरी कंडिशन अशी आहे मानगावला की आता हवालदार का दादा लोक होते, ते माझ्यावर चाय पियायले ते,
आणि पकोडे गरम करून टाकलेल्यान त्या गावाल्यान. तर त्याच्यामध्ये त्यांना मी विचारलंय तर ते बोलले सकाळी थोडाफार होता, आता एवढा काय ना, आता संध्याकाळी लागताला. आपले ते दादा गावालाच बोललो की उद्या बघा म्हणून, उद्या फुल पॅक्ट असणार मंडळी, म्हणून उद्या निघणार आहे का. आता मी बघतोय, मी तुमच्यासाठी थांबू, जास्त काही एडिटिंग करत बसणार नाही, तर सांभाळून घ्यावा. तुमच्यासाठी मी घाई गडबडीत आहे, आता थांबतलंय मानगावला, 1-1.5 तास 2 तास जातले माहित नाही. आता परीक मी सांगितलंय आता काय आपण घराकडेच जाऊचा. आता जेवचा बघूया पुढचा पुढे. तर आईक फोन करतले थोडा वेळ, म्हणजे आता माहित नाही कधी करू भेटत, गाडी चालवताना तर करू भेटलो नाही. तर मी कंडिशनच्या हिशोबाने तुमका सांगत होते. तर रोडची कंडिशन किंवा मग ट्रॅफिक जाम किंवा पावसाच्या व्यत्ययामुळे किंवा खड्डे मेन, तर ह्याच्यासाठी तुमका जर टाळूच असाल तर तुमका ह्यो मार्ग बेस्ट हा. तर तुम्ही लवकर अर्ली मॉर्निंग निघा, तुम्ही मस्त येशाल. एक फक्त टोल भरूचा आणि तुम्ही फर्स्ट क्लास येशाल. आता माका मी म्हटलंय किलोमीटरचा हिशोब 15 किलोमीटर जास्त पडतात, तर एक 100 रुपये वगैरे जास्त पकडा तुम्ही हिशोबात. वेळ तसो काय माका वाटतं आता माका हा योग किती वेळ लागलो, जनरली मी 5 तासात डिपेंड आहे. कधी कधी आपण फास्ट गाडी पण चालवतो, पण आता एक ऍव्हरेज म्हटलंच ना तर पोलादपूर पर्यंत 5 तास लागतात. तर आता मानगाववरून पोलादपूर अजून 1 तासाचा प्रवास आहे जवळजवळ. तर हा योगच माका पहिले 3 तास सोडला, 12 पासून मी प्रवास म्हटलंय, तर मी 4-4:30 इलंय. तर 4:30 तासात इलंय आणि पुढचं 1 तास मी जर पकडलंय, तर मी ते 3 तास जर काढलास ना, तर म्हणजे ठाण्यावरून जो प्रवास चालवला तो ऍक्च्युअल प्रवास पकडलास, तर मी बरोबर कव्हर केलंय, म्हणजे व्यवस्थित दिलंय, फ्री मोकळा रोड एकदम, आणि म्हणजे काय त्रास तसं काय नाही. आणि काय सांगणार. आणि तर तुम्ही तास सांगायचं तुमका तास की लवकर निघा, लवकर पोचा. हरताळका जो मांड हाच आता माका जाऊन कधी पोचतंय माहित नाही. त्याच्यानंतर झोप काढूची त्याच्यानंतर मग उद्या पुन्हा चालू. आणि तुम्ही लवकर निघा, लवकर पोचा टायमिंगला, कारण परवा गणपती आणूचे लवकर असतले सगळ्यांका, तर आराम करूक पण होयो, म्हणून लवकर निघा. आता माका मी बडबडत चाललंय, माका कळत नाही. मी मागाशी थांबलोय तेव्हा पण बोललोय, परीक म्हटलंय तेव्हा पण जरा प्रवासाचं सांगताय मंडळींका, प्रेक्षकांका. आता पण त्याच्या अगोदर पेट्रोल पंपवर सांगाक गेले तुमका की त्याच्यानंतर सांगाक गेले पेट्रोल पंपला, माहित नाही. आता बघा विसराक झाला माका. मी एडिटिंग मध्ये पण जास्त वेळ घालवणार नाही, कारण परी कंटाळता नाही. आता गाडी लावून जरा त्याका थंड गेले अकडे खाल्यान, जरा गरम खाल्यान आणि घाम इल्लू, तर म्हटलं लगेच AC लावून दिलाय तर थंड झाला. तर आता मी हवे ना, माका माहित नाही म्हटलंय ना, मी काय काय आता बोलले रिपीट झालं असत तर माफ करा. माका एवढाच उद्देश सांगायचो की तुम्ही लवकर निघा. आणि पर्याय मी म्हणतोय, सजेस्ट मी करत नाही, तुम्ही तुमच्या हिशोबाने यावा, पण ह्या मार्गे येलास तर तुम्ही लवकर मानगावला बाहेर पडशाल. आणि जरासं काय SD डेपो पासून जरा लेप घेतलास, SD डेपो समोर दिसतो तुमका, म्हणजे लेप घेतल्यानंतर थोडं राईट साईडला, आणि नंतर ते बाहेर पडलं त्याच्यातून 5-10 मिनिटात की तुम्ही गेलास. मग महाड पासून रोड चांगलो जा. आणि पुढे एक अजून पर्याय आहे आपलं, म्हणजे तळ कोकणातल्यांका जाण्यासाठी, तो मी तो व्हिडिओ जमल्यास बघतोय. आता ह्यो पण टाकूक भेटता काय मी म्हणतोय, पण टाकूक भेटलो तर तुम्ही जरूर बघा. आणि म्हणजे रात्री पण तुमका जसं वेळ भेटतात रात्री लेट पण बघा, पण सकाळी गाडीने येणाऱ्यांनी आणि पर्टिक्युलर वसई विरार साईडचे जे येणार आहेत, वसई विरार किंवा नाला सोपारा किंवा आमच्या मीरा भाईंदरवरून जे अकडे घोडबंदरने जाणारे असतील, तर त्यांना मी सांगेन घोडबंदरला जाऊच नको, कारण रात्री किंवा सकाळी म्हणा तो जामच असता. तर तुम्ही मुंबई साईडने जावा, मुंबई साईडने मग वाशीवरून जावा, नाही तर रबाळीक बाहेर पडा, ऐरोलीक खै पण बाहेर पडा. आणि थैना मग बाहेर पडलास की तुम्ही खाला एक्सप्रेसला चढा, टोल नाका भरा, पालीच्या रोडला यावा, म्हणजे निजामपूरवरून पालीवरून निजामपूर करा आणि निजामपूरवरून मानगावला बाहेर पडा. कारण वाकण साईडला गेलास तर पुन्हा उलटाच होता थोडा, आणि बहुतेक इंदापूर पण लागता. त्याच्यामुळे तुम्ही इंदापूर पण तुमका टाळूचा असात तर मानगावला येण्यासाठी निजामपूर पकडा, निजामपूर साईडने पकडा, निजामपूर साईडचो पकडा रोड आणि सरळ मानगावला बाहेर या. तर मंडळी हाच व्हिडिओ संपवत आहे. तुमका फायद्याचं असलो तर कमेंट्स करून नक्की सांगा.
आणि व्हिडिओ रात्रीच्या रात्री लवकर लाईक तर कराच, पण रात्रीच्या रात्री शेअर करा, म्हणजे सकाळी निघणाऱ्यांका फायदो आहेत त्याचो. आता जरा चाय पियालाय आणि परीने ते ह्या पण दिल्या, काय ग ते पकोडे, हा ते कोबीचे पकोडे दिल्या. आणि मी चपाती आताच खाल्लंय, बायन दिलेलो भाजी आणि चपाती 2-4 खाल्लंय, कारण संध्याकाळी 1-2 चपाती ठेवलंय मी शिल्लक. भाजी सगळी संपून टाकली आणि डबं वगैरे धुवून ठेवलंय. चाय अगोदरच प्यालेलं आहे. डोक्या जरा जड झाल्यासारखा वाटता आणि त्या होताच, तरी आज कमी वाटता. तर चला, हॅपी जर्नी. गणपती बाप्पा मोरया. येवा कोकण आपलोच असा. हा, लाईक करा, हा आणि सबस्क्राईब करा. यार राहुला विसरले मी. आणि आता जे बघतील ना व्हिडिओ त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्रायबर आमचे थांबले होत, जागेवर जरा थांबतो, जसे पॉज होतात मध्ये मध्ये. मी म्हणत नाही, लगेच करा. तुमका आवडलो असा तर जरूर करा. चला बाय, येवा. सकाळी भेटूया उद्या कोकणात. आणि तळ कोकणातल्यांनी लांब माहित ना मग, तळ कोकणातल्यांका काहीतरी सांगायचं होतं असं वाटलं मग अशी. तर आता लक्षात येत नाही, बहुतेक मी गॅस भरूनच जेव्हा असंच काहीतरी म्हणणार होतं तकडनं येलाच तर, कारण कसं लांबचा प्रवास पुढे जाऊचा तर तुमका गॅसवर जास्तीत जास्त गाडी जायत. आणि दुसरं काय म्हणत होतंय, माका वाटतं आता संगमेश्वर रोडचा मी म्हणत असणार. पुढे मी संगमेश्वर वरून घुसणार आहे आणि नंतर हे का वाटोळला बाहेर पडणार आणि मग तकडनं मग राजापूर वरून लगेच पटकन घराकडे. तर चला मंडळी, तो व्हिडिओ नंतर टाकेन. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. येवा कोकण आपला असा. गणपती बाप्पा मोरया, मोरया. बाय बाय, काळजी घ्या.